चिकन बिर्याणी तयार करण्यासाठी अर्धा किलो चिकन छान वॉश करून घेतलं। आता मॅरिनेट करण्यासाठी आले लसूण कोथिंबीरची पेस्ट घातली 3 चमचे। आता यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत आवश्यकतेप्रमाणे। इथे लाल तिखट घेतलं 3 चमचे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला घातलं। चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये कोथिंबीर घालून 3 चमचे दही घातलेले आहे, फ्रेश दही, आणि याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि झाकण लावून 15 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं। आता इथे अर्धा किलो बासमती राईस घेतला। याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून अर्ध्या तासांसाठी भिजत घालायचं आहे, म्हणजे भात छान मऊसर होतो। आता याला अर्ध्या तासासाठी साईडला ठेवलं। गॅसवरती तेल टाकलं। तेलामध्ये मोठ्या आकाराचा कांदा छान गोल्डन कलरपर्यंत परतून घेतला। अर्धा कांदा साईडला काढून ठेवायचं। राहिलेल्या अर्ध्या कांद्यामध्ये आपण मॅरिनेट केलेला चिकन घालायचं आणि याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही। साईडला तांदूळ शिजवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलं। यामध्ये काही खडे मसाले, मीठ आणि तेल घालूयात। पाण्याला छान उकळी आल्यानंतर सर्व भिजवलेला तांदूळ यामध्ये घालायचा आणि शिजवून घ्यायचं आहे। 80 ते 90% भात शिजेल इतपत शिजवून घ्यायचं। मध्ये मध्ये चिकनसुद्धा बघायचं आहे। आता आपला भात शिजवून झालेला आहे। याला चाळणीवरती काढून ठेवायचं आहे। इकडे चिकनसुद्धा छान असं शिजलं गेलेलं आहे। कोथिंबीर घालून साईडला ठेवायचं। आता फ्राय केलेल्या कांद्यांमध्ये तिखट, मीठ, गरम मसाला, लिंबूचा रस आणि कोथिंबीर घालून एकजीव करायचं। मसाला कांदा तयार झालेला आहे। आता मोठ्या आकाराचं भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं। एक लेअर चिकनची द्यायची आहे। त्यावरती अर्धा कांदा घालायचा आणि आपण जो भात शिजवून घेतलेला होता 80 ते 90% तो छान असं हलक्या हाताने पसरवून घ्यायचं। उरलेला फ्राय केलेला कांदा घालायचा, भरपूर कोथिंबीर, 2 ते 3 चमचे गुलाबजल घातलेला आहे। आता इथे भात शिजवून घेतलेला पाणी घालायचं। यामुळे बिर्याणी छान ज्युसी तयार होते, ड्राय होणार नाही। थोडासा फूड कलर घालायचा आणि तव्यावरती भांडं ठेवायचं। 20 मिनिटांसाठी दम द्यायचा आहे। 20 मिनिटांनंतर चेक करूयात। मस्त झणझणीत अशी बिर्याणी तयार झालेली आहे। डिटेल रेसिपीसाठी खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा। थँक्यू।